Hare Krishna. Hare Krishna. Yo antah pravishya mama vacham imam prasuptam sanjeevati akhila shaktidarah swadhamna anyan shahasta charana shravanatva kadin prana namo bhagavate purushaya tubhyam. प्रथम जावनु दवाला गुरुवारी स्मरण करनो हंगेल प्रत्येक लांके मोगान प्रीतीन स्वागत करता. संत महंत सांगताची दवा मक तुगेला नावाच एक बल सुदृढ जाऊन मक दी दवा म्हणून सांगता ती. आम्ही आमगेला पुराणात आणि पळेलेलं असतं की मस्त रीतीरी कशी दवाल नाम आमक पाविल असतं म्हणून सांगून. गजेंद्रू तक आमगेलवरी उल्लोचयाना ताण एक कमला पुष्प धोरनु आदिमुला म्हणून तगेल मन ताण अपैल दकुनु देव पुरा सुंटाक येऊनु धावून येऊन तगेला रक्षण केलेलं असतं. गजेंद्र अनपुणे एक्सप्लिसिटली कमल धोरनु दवान लाव अपैला त्याला रमगेला प्रल्हादान नरसिंहाला केवल ताण मनांतू चिंतन मात्र केलेला तगेल नावाचे चिंतन मात्र केलेला तसं असलं दवान एक खई अभूतपूर्व एक रूप घेऊन ताण तगेल येऊन प्रल्हादाला उद्धार केलेला असतं. तशी सदा सर्वदा आमक राखचित असला आमका सदैव एक उद्धार करत असला नावाच्या अपचारू कंचकंची रीती एक मनुष्य योनीत असेल तसं आम्ही आमच्यानं जायत म्हणून सांगून वेदव्यासानं आमगेला पद्मपुराणांतू चारीच्या खंड ब्रह्मखंड तंतुला 25 अध्यायांतू सांगितलं असं. आजी ह्या विषयांत उपन्यास दिवचा कामगेलोटसाची श्रीयुत अनंत राघव प्रभुजी हंगेला पूर्व दीक्षा नाव श्री अमित किणी हनी श्री श्री राधानाथ स्वामी महाराज हंगेला शिष्य जाऊन असाची. मूलतः मुंबईच्या आणि हनी प्रथम जाऊन इस्कॉन चौपाटी जॉईन जाऊन 2009 तुलानं गोवर्धन इको विलेज अंतू जॉईन जाऊन थई सेवा करत असाची. त्यांनी कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स अंतू पदवीधर जाऊन असून हाजा पुढे हनी ॲप्टे कम्प्युटर्स रिलायन्स एनर्जी हंतू सेवे दिलेलं असतं. आता प्रस्तुत जाऊन गेस्ट रिसेप्शन आणि हॉस्पिटॅलिटी सेक्शन गोवर्धन इको विलेज अंतू हनी सांभाळत असती. तशीची इथली मात्र नाहीशी मस्त छानी उपन्यास दिलेलं असतं. गीता आणि असं आमगेला कल्चरा विषयांत अनेक हनी उपन्यास दिलेलं असतं. केवल मुंबई नाहीशी आणि काही मस्त विंगड स्थळांते हनी वचून हंगेल उपन्यास दिलेलं असतं. आम्ही दवाला जप आम्ही पुरेजन करत असती बट दवाल जपाच एक गॉड कोण पडेला इसलिए एक महंताला दुखून आज आम्ही हा विचारू ऐकूया. प्रभुजी ओव्हर टू यू आणि तुमका स्वागत करता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. क्लियर ऐकू येतोय? ऑडिबल? हा ऐकता प्रभुजी बट व्हॉइस ची काही लो असकी म्हणून. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 समजतोय? ओके प्रभुजी. ऐका प्रभुजी. मुरलीधर True, am I audible? आवाज आहे ना. आवाज आहे ना. कमी असा आवाज आहे. तुमगे इंटरनेट समजतोय कोणा आवाज येतो क्या ना निलिमा माताची इंटरनेट समजतोय म्हणजे आवाज क्लियर असतोय. वही क्लियर तुमगेला व्हॉइस ऐक पडता प्रभुजी बट लाऊड ना म्हणून तिथलेची. लाऊड ना. ब्रेक जात प्रभुजी. क्लॅरिटी ब्रेक जात असं. ओके वेट. Recording in progress. Yes.
हरे कृष्ण ಪ್ರಭುಜಿ तुमಗೆಲ್ ಈಕೋ ಜತ್ತ ಸರ್ ಪ್ರಾಬಬ್ಲಿ ದೋನ್ ಕಡೆನ ಲಾಗಿನ್ ಜಲ್ಲ ನಿಮಿತ್ ಅಷ್ಟ ಪೂರೋ होय. ओके. आता समजवाय प्रभुजी अतुल येताच होय तुम्ही? हरे कृष्ण ऐकू येतं सर? Yes. होय होय. Now it Yes. is clear, Prabhuji. It's clear. ओके ओके Clear and loud. हरे कृष्ण ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवास अधिगौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा। सर्वप्रथम भागवत पुराण कोंकणी तू सगळे आयलेले भक्त आले स्वागत असं विशेष करून मुरलीधर चरण प्रभू आणि तुमगेल हो फुल टीम आणि निलिमा शनाई माताजी आणि so many other devotees. I heard the voice of Vishwambar Prabhu and so many Matajis and Prabhujis. तर तुमगेले भागवत पुराण कोंकणीन तू आज स्वागत असं आम्ही गेले मस्त महिन्यान तू विंगड बुक्स आम्ही शिकल्या ती आम्ही ऐकल्या ती जशी श्रीमद भगवत गीता श्री ईशोपनिषद नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन्स वगैरे भक्ती रसामृत सिंधू आणि मस्ती डिवोटीज आणि मस्ती लायक कोण आमका विंगड टॉपिक वैरी आमका ऍड्रेस केला तर आजी आम्ही जे भगवत नामा वैरी जे 10 नाम अपराध तजवेर आम्ही चर्चा करतात। तर भगवत नामाचे जप आम्ही करतात रोज आम्ही हरे कृष्ण मंत्र म्हणतात आणि हरे कृष्ण मंत्र म्हणतात आम्ही जप करतात ते जप करताना खंची अपराध आम्ही कोरच्या नज अशी श्लोक अशी पद्मपुराणांत डिस्क्रिप्शन आणि पद्मपुराणांतू सांगला विंगड अशी अपराध तजवेर आम्ही आज डिस्कस करचे तर म्हाका फर्स्ट नाम अपराध तजवेरी सांगला तर ये मस्ती एक डीप सब्जेक्ट आज आम्ही डिस्कस करत असतो मस्ती एक सिरियस टॉपिक ऍक्च्युली या टॉपिकावर उलोच मेगेल क्वालिफिकेशन ना जायले हांव मेगेल शुद्धीकरणा खातीर आणि मेगेल अवेअरनेस खातीर हांव उलेच प्रयत्न करता कारण की मस्तीपंत आम्ही जप करता ती आणि मस्तीपंत आमगेल जप जे ते अटेंटिव्ह नसता जायली आजी आम्ही 10 नाम अपराध फर्स्ट नाम अपराधावर उलोचे प्रयत्न करूया आणि उलोच फुडे मग सांगतास की मस्तीपंत आमका उलोच मस्ती इजी कोणाक उपदेश करचे मारी इजी जे फॉलो करचे मस्ती कठीण एटलीस्ट मगेल खातीर डिफिकल्ट तुम्ही मस्ती एडवान्स डिवोटी असचे पुरो मस्ती लायक डिवोटीज आणि इट लास्ट 1-2 years आणतो लॉकडाऊन आणतो हांव पळयला कितलो लायक डिवोटीज प्रोग्रेस जाला कितलो लायक टॉपिक सांज चेडू कितलो लायक भजन म्हणटा ती कितलो लायक कीर्तन म्हणटा ती लायक जन्माष्टमी राधाष्टमी उत्सव तुम्ही करता ती लायक ड्रामा फेस्टिवल करता ती कितलो लायक कोण तुम्ही भक्ती करता तर आज आम्ही नाम अपराधाचे जे फर्स्ट नाम अपराध ताजे वयर डिस्कस करूया हे फर्स्ट नाम अपराध ताजे इंग्लिशान तू ट्रान्सलेशन अशी टू blaspheme the devotees who have dedicated their life for propagating the holy names of the Lord म्हणाली
जो भगवत नामान तू प्रचार करताल जो भक्त अस तागेल निंद कोरचे ते बस्ती होड अपराध हे सांगला. चैतन्य चरितामृतांत तो एक श्लोक येता चैतन्य महाप्रभू म्हणता निरअपराध नाम लोय पाय प्रेम धन. आमगेल जीवनाचे उद्देश कसले आम्ही सकडी इस्कॉन आणतो आयला ती आम्ही सकडी एक भक्तिमय जीवन आणतो आम्ही येता ती भक्तिमय जीवनाचा उद्देश कसले आम्ही देवस्थान वत्ता ती आम्ही श्रवण करता ती आम्ही कीर्तन करता ती आम्ही देवाला पूज करता ती आम्ही भक्ताल संग घेता ती हाजे सगळ्याच उद्देश कसले मेन उद्देश में कसले आमक देवाल प्रती एक प्रीती उत्पन्न जाव का देवाल प्रती एक प्रेम उत्पन्न जाव का म्हणून आम्ही असं कार्य करत असतो. निरअपराध नाम लोय पाय प्रेम धन. जगात सगळ्याहून होड जे धन अस आजकाल लोकांक दुड्डू जो भांगर जो वज्र जो अशी तांक दिसत त्या मस्ती होड धन अस देव म्हणत जगात सगळ्याहून होड धन जे अस कसं ते प्रेम धन. प्रेम पुमरतो महान म्हणजे सगळ्याहून होड जे देवाल प्रेम अस पडे त्या सगळ्याहून होड धन. आणि हांग चैतन्य महाप्रभू म्हणता ती जो व्यक्ती निरअपराध देवाल नाव घेता ताका प्रेम धन पाबे प्रेम धन ताका देव कृष्ण प्रेम दिता. म्हणून आम्ही जाल तितलो प्रयत्न करका की आम्ही हे अपराध करचे ना आणि की जीवन उद्देश कसले कृष्ण प्रेम. म्हणून आम्ही 10 अपराध जाल्ले मागीर आम्ही लास्ट लाईन कसं म्हणता ती एव्हरी डिवोटी हू क्लेम्स टू बी अ वैष्णव must guard against these offenses in order to quickly achieve the desired success कृष्ण प्रेम. आम्ही रोज म्हणतात ते आमका कृष्ण प्रेम जाव का म्हणून आम्ही हे म्हणून आम्ही अपराधांचे केअरफुल राहतात. आता हे वर्ड अपराध अपराध मैल कसले राध मैली देवाल प्रेम देवाल स्नेह देवाल अफेक्शन देवाल प्रीती आणि अपराध मैली एक असल ऍक्टिव्हिटी त्याच्या निमित्त आमगेले ते देवाल प्रती जे प्रेम असत ते आमगेले स्टॉप जाता ते ब्रेक जाता. जशी एक उदकाची लाईन अस उदकाची पाईप अस उदका पाईपा कनेक्शन असल्या उदक फास्ट येता जर उदकाचे कनेक्शन कट जाली कितलेय मारग नळ असो कितलेय लायक बाथरूम असो उदक येना तशीची आम्ही अपराध केलाली ते कनेक्शन कट जाता. देवातून येवची जी शक्ती अस देवातून येवची ते भक्ती अस ते कनेक्शन कट जाता. जसे आम्ही ऐकल असतले जेन्ना आम्ही इलेक्ट्रिक बिल भरना ती तर ते इलेक्ट्रिक डिपार्टमेंट येऊन कट करता जेन्ना वॉटर बिल भरना ती त्यांना विंगड डिपार्टमेंट येऊन त्यांनी कट करतात. रिअली जेन्ना आम्ही देवाला भक्ताला अपराध करता ती जो या 10 अपराधांतून आम्ही कसले अपराध करता ती त्यांना कसं जाता त्यांना आमगेल ते भक्तीची जी शक्ती अस ते कनेक्शन कट जाता. म्हणून हे मस्ती इम्पॉर्टंट असत. तर या 10 अपराधांतून जे रूट कॉज कसले टू बी इनअटेंटिव्ह वाईल चॅन्टिंग आम्ही म्हणतात ना एव्हरी डिवोटी हू क्लेम्स टू बी अ वैष्णवा मस्ट गार्ड अगेन्स्ट दिस ऑफेन्सेस. मागीर आम्ही कसं म्हणतात इट इज ऑल्सो एन ऑफेन्स टू बी इनअटेंटिव्ह वाईल चॅन्टिंग. प्रभुपादान आणि आमगेले आचार्यान म्हणचे दिस इज द 11th ऑफेन्स. याला आमका अटेंटिव्ह चॅन्टिंग करचे त्यावेळी मस्ती इम्पॉर्टंट असत. आता अटेंटिव्ह चॅन्टिंग होत सगळ्यांक सकड यांना ऐकल असता असच्या पुरो आम्ही जप करताना अटेंटिव्ह अस का आम्ही देवाल नाव ऐकू का मनस्पूर्वक कोर का आणि मस्तीपंत आम्ही प्रयास करतात. जेली अटेंटिव्ह चॅन्टिंग इम्पॉर्टंट अस तशींची अटेंटिव्ह डीलिंग वे इम्पॉर्टंट असत. आता देवाल नावावटी वटू आम्ही इनअटेन्शन केलाली ते नाम अपराध झाले. गुरु वटू इनअटेन्शन केला ते गुरु अपराध झाले.
आणि भक्तावटू इनएटेंटिव्हली डील केलाली ते वैष्णव अपराध झाले. कळवाय म्हणूची वैष्णवावटू डीलिंग करची त्यावे मस्ती मस्ती इम्पॉर्टंट असत. कारण की जे वैष्णव असती ते देवाक मस्ती प्रिय असत. म्हणून कृष्ण हांग म्हणतस की आम्ही पद्मपुराण या श्लोक म्हणतस ती टू ब्लास्फेम द डिवोटीज हू हॅव डेडिकेटेड देअर लाईफ. ज्या देवाल भक्तान तागेल जीवन समर्पण केला देवाल भक्ती कतिरी देवाल सेवे कतिरी असल भक्ताल निंद केलाली देवाक भारी कोप येता, देवाक भारी दुःख जाता. म्हणून देव ते अपराध मस्ती सिरियसली घेता. गीतेन तू एक लाईक श्लोक असं 18th चॅप्टरान तू श्लोक असं त्या श्लोकान तू सांगला की देवाल भक्त मस्ती प्रिय अस. ऍक्च्युली देवाक सकट जन प्रिय असत. देवाल जो भक्त अस पळय तो मस्ती प्रिय अस. कारण की जो भक्त दुसऱ्यांक स्वतः तर भक्ती करता तो दुसऱ्यांक वे कृष्ण भावनामृत दिता. भगवद्गीतेची 18व्या अध्यायान तू 18.69 त्या श्लोकान तू कृष्ण म्हणता नच तस्मान मनुष्ये कश्चिन मे प्रियतमः भवित नच मे तस्माद प्रियतो भरो भूई. अशी सांगला की भविष्यांतू जो मेगेल या देवाल नाव जो मेगेल नावा प्रचार करता तो मस्ती प्रिय अस आणि भविष्यांतू अशी कोणे ना तो ताजी नाव प्रिय अस. देर इज नो सर्वंट in this world more dear to me nor there will be anybody else who is more dear to him than who is propagating my holy name. म्हणून जो देवाल प्रचार करतस देवाल कीर्तन करतस देवाल सेव करतस सल भक्तालय आम्ही अपराध करच्यान जर तांगेल निंद करच्यान तर आता प्रश्न येऊच्या पुरो त्याच्या देवाल भक्ताल निंद करच्यान जर आम्ही दुसरे निंद करतोय आम्ही दुसऱ्याला निंद करतोय चलता अच्छा हा हो हरे कृष्णा नव्हे हागे विषय उलोचनच आम्ही दुसरा विषय उलो येतोय. इज इट गुड? इट इज बॅड. तर शास्त्र म्हणते ऍक्च्युली आम्ही कोणाला निंद करच्यानच. जो ग्रेट डिवोटी असता तो कसं विचार करता की मेगेल तू इतलं दुर्गुण अस की हांव सगळ्याहून फॉलन व्यक्ती अस हांव सगळ्याहून कनिष्ठ अधिकारी असं सगळ्याहून पतित व्यक्ती असं तर ताका अशी दिसना की हांव एडवान्स डिवोटी असं. एक पंत महाभारतान तू एक काणी येता एक पंता युधिष्ठिराक सांगले की तू वस तुका एक काम दिता तुजून जो व्यक्ती पतित अस त्या पतित व्यक्तीक तू घेऊन यो आणि तुका एक स्पेशल कसं आम्ही दितात. तर युधिष्ठिर महाराज पूर्ण गावांतू पूर्ण राज्यांतू भोवून येता आणि परत येत आयला तो सांगता की हांव सक्कड कडेन गेल्लो जाली म्हाका मेजून पतित व्यक्ती मेळ्ळी कारण की मेगेलान तू इतले दुर्गुण आसा. आता युधिष्ठिर महाराजा म्हणजे धर्मराय अस तसल मनीस म्हणतस मेगेलान तू मस्ती दुर्गुण असत आणि आमगेलान तू इतले दुर्गुण अस आम्ही म्हणतात हांव कितले एडवान्स डिवोटी अस हांव कितलो व्हड भक्त अस. ताजे ऑपोजिट दुर्योधना जे तो कसले भोंवच्या गेलेलो तेन्ना ताका दिसता हा मेगेलून हुशार कोणें ना मेगेलून एडवान्स कोणें ना म्हण तो परत आयलो आणि ताका दिसले की म्हाका मेजून एडवान्स कोणें ना हांव कसो कोणाक दिवचें. That is the difference between an advanced devotee and a कनिष्ठ अधिकारी devotee. कळवाय जितलं भक्तीन तू मनीस सिरियस जाता तितलं तो वैष्णव अपराधा वैरी केअरफुल जाता. ताका भंय करता अरे काही हांव वैष्णव अपराध करनी वे चुकून ह्या भक्ताक हर्ट जाल्लो आसता वे और ह्या डिवोटीक हांव परमिशन घेतलं वे और ह्या डिवोटीक हांव तागेलो आशीर्वाद घेतलो वे इतले तो एक सेन्सिटिव्ह जाता अपराध जावच्या नज म्हणून.
आणि जो मनीस भक्तीन तू चड इंटरेस्टेड ना तो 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 अंधाधुंद अपराध करत असता. कारण की ताका कसले कळना ता कोणाके कसले उलयता कोणाके कसले ट्रीट करता. म्हणूनच हे मस्ती इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट आज आम्ही डिस्कस करतो. आम्ही हर वेळा म्हणतात अटेंटिव्ह चॅन्टिंग बट अटेंटिव्ह डीलिंग विथ डिवोटीज विथ गुरु इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून मस्ती पंत तुम्ही हायवे बोर्ड पडेल असताल नजर हटी दुर्घटना घटी. म्हणजे स्लाइट इनअटेंटिव्हनेस जाल्यार कसं जाता मस्ती होड ऍक्सिडेंट जाता. हायवेन तो आम्ही कार चलयता एक मनीस खाली 30 सेकंड तक न्हीद आयले जाले ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट जाले मागीर ताणें सांगता जातवे हांव खाली 30 सेकंड मात्र न्हिदलेलो कसं करचें. तर म्हणून वी हॅव टू बी व्हेरी अटेंटिव्ह विथ डीलिंग विथ डिवोटीज. तर अटेंटिव्ह डीलिंग इम्पॉर्टंट असं. अटेंटिव्ह डीलिंग आमगेल शास्त्रांत तो एक्झाम्पल असं गुरु वटू अटेंटिव्ह डीलिंग करणी कितलो व्हड ताका त्रास जालेलो. एक्झाम्पल 6th कॅन्टो भागवतमान तू इंद्राल स्टोरी येता. इंद्रा स्वर्ग लोकांत तू अप्सराल नित्य पळयत आशिल्लो आणि तेन्ना त्याच टायमार तागेल गुरु येता बृहस्पती. आणि जेन्ना बृहस्पती येता ती तेन्ना बृहस्पतीक तो आदर करना रिस्पेक्ट करना तांकां इग्नोर करता. आणि इग्नोर केले मागीर बृहस्पतीक मस्ती वाईट लागता. आणि दॅट डे ऑन इंद्रा लूज ऑल हिज पॉवर. तो इंद्र मेली स्वर्गात राजा देवाद देव सकड लोकाल राजा अशील मनीस तसल मनशाक कितले त्रास जाता. म्हणूची मस्ती अटेंटिव्ह असता. म्हणून गुरुक आम्ही रिस्पेक्ट करतात. आणि नेक्स्ट स्पीकर तू त्यांनी कशी टू डिसओबे दी ऑर्डर ऑफ द स्पिरिच्युअल मास्टर त्यावे टॉपिक असं त्यांनी सांगताली. मागीर इनअटेंटिव्ह डीलिंग विथ डिवोटी त्यावे मस्ती इम्पॉर्टंट टॉपिक असं. सेम इंद्राल एक्झाम्पल आम्ही घेतलाली 8th कॅन्टोन तू स्टोरी येता की इंद्र ऐरावतार बैसून वत्तशिलो आणि त्यांना शुक्राचार्य येता आणि त्या इंद्रा पळून तो मस्ती प्रसन्न जाता आणि इंद्राक एक लायक सुगंधित फुलाचे माळा ताका दिता. ज्या इंद्राक इतलं माळ येता इतलं सत्कार मेळटा इतलं तागे लागी ऐश्वर्य असं तो ते माळ काण हत्तीक दिता ही ऐरावता दिता. आणि ऐरावत पळयत मारे कसले कॅण वे ती मोसंबी वे खावच्या जायना कसली आहे. तर ते हाराक पळून तो हार तगू घालता आणि शुक्राचार्य दुर्वासा मुनी येद्राक हे जाता आणि दुर्वासा मुनी येद्राकची तो ऐरावत पायान ताका स्मॅश करून सोडता. आणि त्या पळोवन दुर्वास मुनी मस्ती अपसेट जाता. ती मस्ती तांकां कोप येता आणि मागीर तांणी ताका शाप दिता ती आणि तागेल परत सकड पावर वता आणि परत सकड देवता लोक तांगेल पावर वता आणि मागीर समुद्र मंथनाची सुरू जाता. ते 8वा स्कंद भागवतामान तू मस्ती डिटेल आणतो स्टोरी असं. म्हणूनच आम्ही मस्ती डिटेल आणतो पळोवका की कशी आम्ही कोणाला अपराध करचे ना. आणि जो ऍडव्हान्स डिवोटी आस पळय तो दुसऱ्याला अपराध वे घेना ते इम्पॉर्टंट असं. आता आम्ही कोणाला अपराध करचे नज बट जेन्ना कोणे आमकां कसले उलयलाली आम्ही फाईट वे करचे नज. आम्ही सांगता जरे तुका हांव कितलो डिवोटी असं तुम्ही गेला अपराध करत असं तुम्हाक शिकत असं. तर या वे मस्ती इम्पॉर्टंट. तर आम्ही डिवोटीक आम्ही क्रिटिसाइज करणार. हान तू बरेला वन हू हॅज डेडिकेटेड हिज लाईफ फॉर प्रपोगेटिंग द होली नेम्स ऑफ द लॉर्ड. आमगेल मना डिस्कशन येताले की अरे बाबा हो डिवोटी तर हो तर आत्ता येला हो तर 4 माळ करतस 8 माळ करतस हाण काही डेडिकेट केला. और भागवत पुराण कोंकणीन तू इतले सान चेडू असं जो आत्ता तांणी भजन म्हणतस
तांणी आनीक सान आसता ती आनीक डिवोटी ना ती आनीक व्हड जाय तांणी तर आमकां दिसता तागेलो अपराध केला चलता ऍक्च्युली ताजे रिजन कसले जो डिवोटी आसा पळय डिवोटील काय एज क्वालिफिकेशन ना आता शुकदेव गोस्वामी जे भागवतम प्रवचन करतशिले तागेल एज 16 इयर्स आशिल्ले आणि 16 इयर्स हो चल्लो भागवत प्रवचन करतसो कोणाक द किंग ऑफ द एंटायर वर्ल्ड परीक्षित जस्ट इमॅजिन हांव लेक्चर दितस नरेंद्र मोदी आणि विश्वभरात व्हड प्राईम मिनिस्टर बैसला ती तर मागीर their age is not a barrier for knowledge and especially in bhakti आणि खाली परीक्षित महाराज बैसनी ती त्या सभान तू नारद मुनी बैसला द ग्रेट नारद मुनी विश्वामित्र मुनी बैसला जो साक्षात रामचंद्र गुरु त्यांनी बैसला ती आणि कितले की अनेक अनेक साधू बैसला ती आणि सक्कड जन ऐकून त्यांनी कसं करत असती सक्कड जनतांनी ऐकून तांणी शुकदेव गोस्वामी श्रवण करतो तांगोतच हो व्यासदेवाल पुत्र वयासकी आणि हागेल्या भक्ती असं म्हणून तांणी ताका हे करत तर फर्स्ट क्वालिफिकेशन एज सेकंड कास्ट आम्ही हे करचना की अरे हो शूद्र और या परिवार हागेल जन्म झाला हो कसल डिवोटी हो ब्राह्मण नाही हो गौड सारस्वत ब्राह्मण नाही हो चित्रापूर सारस्वत ब्राह्मण नाही जो हो राजापूर सारस्वत ब्राह्मण नाही जो हो आणि खंयची की जातीचो आम्ही त्या निंद करचना हाजी क्लासी एग्जाम्पल असं आमगे उडपीन तू कनकदास स्टोरी अस कनकदास इतलं ग्रेट डिवोटी आशिल्लो ताका देवस्थानान तू एंटर करच्या दिनी आणि त्यांना देवान स्वतः दाखवून दिले की मिगेल भक्तीन तू या सकड कसले कंडिशन ना आणि देव जे अर्चविग्रह रूपान तू आशिल्लो देव टर्न जाता कारण की ते कनकदासाक दर्शन दिवच्या खातीर देव इतलो आतुर असता तशींची आम्ही विचार करता आणि मस्तीपंत आमकां दिसता अरे हो तर आत्ता जस्ट डिवोटी जाला आता 2 महिने जाल्ले आनी कसल हो डिवोटी जाला तर आमकां अंडरस्टँड करका की भले हो डिवोटी आसा ताण आनी प्रीचिंग सुरू करनी जैली एक्सटर्नली तो प्रीचिंग करतास तो जप करतास आम्ही मस्तीपंत बस स्टॉपार ट्रेनार वतात आणि आमगेल्या हातान तू जपमाळ असता लोक पळयतात अरे देखो हरे कृष्ण आमगेले तिलक पळोवन तांकां दिसता अरे हो हरे कृष्णाचो आसा आमगेले कंठी माळ पळोवन तांकां कळटा अरे हो हरे कृष्ण आसा आमगेले धोती कुर्त पळोवन तांकां दिसता हो हरे कृष्णाचो आसा तर भले तो प्रचार करना जर तागेले बॉडी लँग्वेज तागेले एक्सटर्नल अपियरन्सांनी तो प्रचार करतस की अरे हो हरे कृष्ण आमगेले इस्कॉन चौपाटीन तू एक सिनियर डिवोटी आशित त्यांनी जेन्ना जॉईन करचे फुडें त्यांनी पुण्यान तू जॉब करतशिल्ली तुम्ही ऐकलं आसचें बरो हिज ग्रेस सुदामा प्रभू तांणी मस्ती होली नेमा वयर प्रचार करतात तर तांगेल नेचर मस्ती तांणी अशी जोकिंग मस्ती तांणी अशी तांकां मस्ती तांकां आवडता अशी जोक्स हे करच्याक तर तांणी जेन्ना ऑफिस आशिल्ले तांणी मस्ती जोक क्रॅक करचे लोकल्ले खिल्ली करचे कोणाक तांगेले मस्करी करचे तर तांगेल ऑफिसान तू हिज ग्रेस राधेश्याम प्रभू जॉब करतशिल्ले राधेश्याम प्रभून तिलक लावचे आशिल्ले तिलक लावन तांणी ऑफिसा येवन राधेश्याम प्रभू दिस इज 1991-92 तांणी त्या ऑफिसान तू आशिल्ले तेन्ना सुदामा प्रभून मस्करी करत आशिल्ली कारण की त्या टायमान तू राम जन्मभूमी मस्ती चलत आशिल्ले तर ताका पळोवन ए जय श्रीराम म्हण अशी मस्करी करची आणि विदिन 3 months राधेश्याम प्रभू रूममेट सुदामा प्रभू जाल्ले आणि ही बिकेम अ डिवोटी म्हणून श्रीमद भागवतमान तू 6th कॅन्टोन तू अजामिल सेक्शनान तू एक श्लोक येता स्तोभन हेलनम हे बाबा
मैली मस्करीन तुवें आमी देवाला नाव घेतलाली आमगेले मस्ती प्युरिफिकेशन जाता आणि देवाला कृप मेळटा जाल्यार आमी देवाल भक्ता वयर मस्करी करचे न्हू देवाला भक्ताल निंद करचे ना म्हणून तो डिवोटी उत्तम अधिकारी असो मध्यम अधिकारी असो हो जो कनिष्ठ अधिकारी असो और एकदम नवीन भक्त असो जाल्यार आमी जितलो असू न्हू तितलो आमी हे करचे आमी अपराध करचे ना जो कोणाला निंद करचे ना आमगेले स्कंद पुराणांतू एक श्लोक येता त्या श्लोका वयर आमी डिस्कस करूया ताजे फुडें चैतन्य महाप्रभू तांणी म्हणटा ती हे वैष्णव अपराध म्हणाली हे एक हाती माता अपराध म्हणाली एक हत्ती आम्ही पळयला जाल्यार एक हत्ती जो हत्ती पिश्यार पडलेलो असता एक मॅड एलिफंट ताका आम्ही पळयला मस्ती पण आम्ही पळय नासच्या पुरो जेणे एक हत्ती नॉर्मल हत्ती कंट्रोल करच्याक मस्ती कष्ट आसा बट जेन्ना एक हत्ती ताका पिश्यार पडता when he becomes mad ताका कंट्रोल करचे मस्ती कष्ट आसा व्हेरी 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 डिफिकल्ट आणि तसं हत्तीक एक लायक गार्डन आणतो भारीला एक लँडस्केप केलेलं गार्डन आणतो सोडलाली कसं करताल तो हत्ती सकड झाड सकड गार्डन सकड लॉन सकडाची वाट लायतालो तशीची चैतन्य महाप्रभू सांगता आमगेल भक्ती लता लायक आम्ही गार्डन केलं आसच्या पुरो आमगे भक्ती लता इतलं सान आशिल्ले आता थर्ड फ्लोअर थंय गेल्ले आसच्या पुरो कितलं व्हड झाड आमगे जाल्लं आसच्या पुरो तर वैष्णव अपराध आणि हाती माता अपराध केलाली त्या झाड कुडकी जाताले आणि एक पण ते झाड कुडकी जाल्यार कसं जाता अगेन आम्ही परत त्या भक्ती लताक आम्ही उद्दा घालू सुरू करता म्हणून चैतन्य महाप्रभू सांगता ती की 10 अपराधांतू ये अपराध मस्ती सिरियस आसा कारण की जो कृष्ण पळय एक पण आम्ही पाप केलेले ते विसरतालो त्याचे डिस्क्रिप्शन आसा आम्ही मस्ती पाप केलेले एक क्षणान तू ते पाप देव विसरतालो त्याला आम्ही कोणाला अपराध केलेले ते विसरना चैतन्य चरितामृत आणि चैतन्य भागवता म्हणतो मस्ती कहाणी असं आम्ही जगाई मध्ये स्टोरी ऐकलं असच्या पुरो जगाई मध्ये आणि इतलं होड त्यांनी क्रिमिनल आशिल्ले कितले लोकांक त्यांनी मारलेले कितले लोकांक त्यांनी चोरी केलेले कितली अनेक पाप केलेले जे त्यांनी सकड पाप केलेले जे नित्यानंद प्रभून तांकाल हात पाय जोडून तांकां सांगले की तुम्ही देवाला नाव घेया ती तुम्ही भक्ती करा ती कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धनपान तुम्ही हे भगवत भक्तीच नाव घेयात जेन्नाशी ऐकत आशिल्ली ती तेन्ना मधाईन नित्यानंद प्रभू मात्याक अटॅक केले क्ले पॉटान मात्यार घालले आणि सगळं रगत येवचे सुरू झाले आणि त्या परिस्थितीन तू तुरंत लॉर्ड चैतन्य महाप्रभूला अवतारान तू देवान खंयचेय शस्त्र घेणी खंयचेय वेपन्स नाशिले कृष्ण अवतारान तू देवाला सुदर्शन आशिले राम अवतारान तू देवाला बाण आशिले चैतन्य महाप्रभू एक भक्ता रूपांत वायला ती तांगेला कसले नाशिले जयली जेन्ना तांणी ऐकले नित्यानंद प्रभूला अपराध केला तेन्ना तुरंत देव सुदर्शन चक्र घेऊन येतात आणि मागीर नित्यानंद प्रभू तांकां सांगतात की देवा तुम्ही हे सगळं करू नका ती तुम्ही अशी मारच्या आयलाली सकळांक मार कलियुगान तू सकड जन मस्ती पापी असत म्हणून तुम्ही माफ करा ती मागीर जगामध्ये दोघे देवाक माफी मागतात आणि मागीर नित्यानंद प्रभू तांकां फॉरगिव करता म्हणून देव तांकां फॉरगिव करता आणि इमिडिएटली ताजे मागीर देव चैतन्य महाप्रभू तांगेले रूप गोल्डन रूप आशिल्ले एज सून एज देवान तांकां कृप दिलाली तांगेले कृष्णा म्हळ्याली चैतन्य महाप्रभू बॉडी एकदम ब्लॅकिश कॉम्प्लेक्शन जालें आमगेले आचार्य म्हणटात कितले पाप आशिल्ले सकड पाप देवान घेतले आणि ताका क्षम केले म्हणूची हे निंद करचे जो वैष्णव अपराध करचे हे मस्ती डेंजरस हे हाती माता अपराध अशी कळना ऍक्च्युली ये मस्ती इम्पॉर्टंट पॉइंट आम्ही डिस्कस करत असत आजी
आता आमगेल भागवत पुराण कोंकणीन तू आम्ही there may be devotees who are 1 year old, 2 years old. मेली जे आमगेल आता कनेक्ट जाल्लासच्या पुरो 3 वर्ष जाल्लासच्या पुरो. ऑफकोर्स मस्ती सिनियर डिवोटी असत हांगा गोतस ते जे लोक नवीन नवीन इस्कॉन येतात ते आमकां मस्ती अट्रॅक्शन असता कारण की सकळ नवीन असता. फिलॉसॉफी नवीन असता, नाईट लेक्चर नवीन असता, स्पीकर्स नवीन असतात ती मागीर आम्ही यात्रा वता ती यात्रा नवीन जागेर असतात मागीर थोडे दिवसा मागीर आम्ही देवाल डिवोटीज असोसिएशनान येतात आणि डिवोटीज असोसिएशना येवन हगूर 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 आमकां कसं जाता फेमिलियरिटी ब्रीड्स कंटेम्प्ट म्हणजे जे आमकां रेग्युलरली मेळटा आम्ही ताका व्हॅल्यू दिनात आणि ताजेन्ना आमकां हगूर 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 आम्ही डिवोटीसाक लायटली घेवचे सुरू करतात आणि मागीर केन्ना केन्ना आम्ही कोणाक कमेंट करता ती कोणाविषयी आम्ही निंदा करता ती कोणाविषयी सांगतात हा तशीच ही माराया आगेल तशीच नेचर आणि तशी करचे कितलेय सांगल्यार त्या डिवोटीन तशी करचे और या डिवोटी खंयच्याकय पाहिजे ना और ही इज नॉट गुड फॉर एनीथिंग मस्त पण तशी परिस्थिती येवच्या पुरो कारण की आम्ही जेन्ना डिवोटी संघान आम्ही सेव करता ती हगूर हगूर त्या प्युरिफिकेशन जाता कारण की भक्ताल संघान तू प्युरिफिकेशन जाता कारण की आम्ही देवा येद्रा येता ती देव कृष्ण अशी फ्लूट घेऊन राबलेला असता तो काय आमकां सांगना जर डिवोटी सांगता अरे आज सकाळी तुम्ही दिसनी ती आज तुम्ही जप केलोय अरे इतलं माळ बाकी असो तुमगेले तुम्ही पयर प्रोग्राम आहे नी पयर आमगेल भागवत पुराण कोंकणीन तू तुम्ही येनी और पयर तुमगे लाईव्ह क्लास असेल तुम्ही मिस केलाय तर मस्ती पण केन्ना केन्ना आमकां डिवोटी सांगतात आमचे अशी वाटतं अरे म्हाका कशी सांगले तर हे एक प्युरिफिकेशन प्रोसेस अगूर अगूर हे वैष्णव असोसिएशनान तू मस्ती पण आमकां कसं सांगेल लायक जाता कसं सांगेल लायक जायना तर हे आम्ही टॉलरेट करता हे परिस्थिती मस्ती इम्पॉर्टंट असता आणि एक टाइम येता आम्ही डिवोटीसाका लाईटली घेतली निमित्त आम्ही मस्ती पण अपराध करच्या सुरू करतात म्हणून आम्ही केअरफुल असता अशी हे इम्पॉर्टंट डिस्कशन असता ऍक्च्युली हांव सांगता सर रियली इट इज अ चॅलेंज फॉर मी ऑल्सो मस्ती पण आम्ही तर ब्रह्मचारी आश्रम हांगा राबता ती आम्ही खात पित्त उठत बैत आमगेल वैष्णव असोसिएशनान तू असतात आम्ही आमकां मस्ती पण ओटू असतात आम्ही इट इज नॉट इझी टू ऑलवेज बी इन द असोसिएशन ऑफ डिवोटीज आणि केन्ना केन्ना चुकून आमगेल कसले अपराध जाता म्हणून आमकां मस्त केअरफुल असता तर आता आम्ही डिस्कस केले वैष्णव अपराध कितले सिरियस आसा कितले इम्पॉर्टंट आसा आमकां ताका गार्ड करचें तर पद्म पुराणान तू एक स्कंद पुराणान तू एक श्लोक आसा हंती निंदंती वै द्वेष्यति वैष्णवान नाभिनंदित कुर्यते यतीनो हर्ष दर्शने पततम नतासा तर या श्लोकान तू सांगला 6 टाइप्स ऑफ वैष्णव अपराध फर्स्ट कसले हंती मायली कोणा वैष्णवाक मर्डर करचे टू किल अ वैष्णव तुम्ही म्हणताले प्रभुजी कसं बोलतस तू हाऊ कॅन एनीबडी डू इट इम्पॉसिबल वेल इन द हिस्ट्री अशी झाला एनी एक्झाम्पल हू ट्राय टू मर्डर डिवोटीज श्रीमद भागवतमान तू 10th कॅन्टोन तू येता गोवर्धन लीला तू इंद्र ताका कृष्णा वैर मस्ती येत जाता की अरे इतलं सान चल्लो 7 ताणे मिगेले ऑफरिंग कशी घेतले मिगेल इंद्र पूजा कशी ताण बंद केल्या आणि या इंद्राक कृष्णा वैर कोप असता त्या कोप तो खणा वैर काढता ब्रजवासी वैर आता एक नॉर्मल डिवोटील अपराध करच्याक डेंजर म्हणटा ती आणि हांगा इंद्रान टॉप मोस्ट डिवोटी ब्रजवासीस राधा राणी यशोदा नंद महाराज म्हणजे सगळं टॉप मोस्ट डिवोटी लोकांक टू किल म्हणजे फुल वृंदावनाक डिस्ट्रॉय करचे प्लॅन आशिल्लो कितलो व्हड अपराध रियली 7 days 7 nights तू कृष्णान गोवर्धन लील कोरून सक्कड ब्रजवासी तांकां मस्ती इच्छशिले
की आमकां कृष्णाक पळोवच्या मेळना. 7 days 7 nights सगळ्यांक इतलो आनंद जाले, तांकां दिसतशिल्ली हे पावस रापच्या गनज अशी जीवनभर अशी लीन आसता. तर त्या लिनान तू कृष्णाक मस्ती आवडली की सकड जन ओटू आयली ती, सकड जन म्हाका पळयत आसा ती. तर म्हणून कृष्ण एट दी एंड जे इंद्र येता ती आणि सुरभीक घेऊन येता ती तेन्ना तांणी इंद्रा शम करता. बस ती पण किलिंग इज टू मच. But many times there may be fights, there may be arguments. So that is a aparadh, number 1. Second, nindati. कोणाला निंद करचे, कोणाला क्रिटिसिझम करचे, कोणाला ब्लास्फेमिझम करचे. कोणाला एक्झाम्पल असं चैतन्य भागवतामान तो स्टोरी येता. एक गोपाल चप्पल नावाच व्यक्ती आशिल्लो आणि श्रीवास ठाकूरा वयरी मस्ती क्रिटिसिझम केले, मस्ती वाईट वाईट ताजे विशीं उलयले. आता श्रीवास ठाकूर कोण? आम्ही एव्हरीडे जप करतात ती, आम्ही एव्हरीडे कीर्तन करतात, आम्ही म्हणतात नव्हे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवास आदि गौर भक्तविंद. श्रीवास हो श्रीवास ठाकूर आणि मेन पंचतत्वाचे मेन. आणि श्रीवास ठाकूर घडकड तांगेले घरान तू चैतन्य महाप्रभूला ऑल नाईट कीर्तन जावचे. तर असल ग्रेट डिवोटीक गोपाल चप्पल म्हणून एक मनीस आशिल्लो, तांगेले नेबरिंग एरियान तू राबता आशिल्लो बंगालान तू. तर ताका हागेले मागीर श्रीवास ठाकूराले नाव स्पॉइल करचे आशिल्ले. तर ताण केन्ना पळयलाली तागेले विशीं वायट वायट उलोवचे आशिल्ले. पळय श्रीवास ठाकूर कितलो वायट डिवोटी आसा, हो डिवोटी न्ही, हांण अशी केला तशी केला, अशी घाण घाण वायट वायट विशय उलोवचे आशिल्ले. तर श्रीवास ठाकूरान केन्नाय सिरियसली घेयना. एक दिवस गोपाल चप्पलान कसं केलंय, मस्तीपंती आहे ब्लॅक मॅजिक आणि करतात पळय तंत्र वंत्र, अशी काली पूजा जो अशी वाईट मस्तीपंत वाईट भोपळा तांणी हे करता ती. तर ताचे सकट सामान ब्लॅक मॅजिका सामान आणि काणू श्रीवास ठाकूर घरा भायर दवरले आणि सगळ्यांक आपयले. पळय हांव तुमकां सांगता आशिल्लो हांव डिवोटी न्ही, हो ब्लॅक मॅजिशियन आसा, अशी आस तशी आस म्हणून तांणी हे केलें. तर श्रीवास ठाकूर इतलो ग्रेट डिवोटी आशिल्लो, तांणी सांगले पळय हांव तुमकां सांगता आशिल्लो हांव डिवोटी न्ही, आता पळय गोपाल चप्पल सगळ्यांक घेऊन आयला, तो सांगता डिवोटी न्ही, तुम्ही म्हाका एक्सेप्ट करायचे, हांव डिवोटी न्ही, मागीर ती प्रे करायची. हे सकट जेन्ना श्रीवास ठाकूराल ह्युमिलिटी पळोवन तांकां मस्ती आवडले आणि तांणी गोपाल चप्पलाक इग्नोर केले. आणि मागीर थोडे दिवसां मागीर गोपाल चप्पलाक मस्ती भयानक लेप्रेसी रोग जाल्ले आणि मस्ती मस्ती पेन आणतो आशिल्ली. चैतन्य महाप्रभूक तांणी मेळटात आनी चैतन्य महाप्रभू तांकां सांगता वैष्णव अपराध केल्ली ताजे ओनली सोल्युशन कसं जालें, त्या डिवोटी प्रती अपराध केलेले त्या डिवोटी लागीं क्षम मागता. आणि जे दोटा तो डिवोटी क्षम करना ते दोटा इट इज इम्पॉसिबल, इवन आय कॅनॉट डू इट. दॅट इज द सेकंड थिंग, ब्लास्फेमिझम. थर्ड, एनवियस, मागीर द्वेष. कोणाक डिवोटी प्रती द्वेष करचे ना. मस्तीपंत आमकां द्वेष दिसता, हो पळय कितलो लायक डिवोटी आसा, कितलो सिनियर डिवोटी आसा, अरे हो टेम्पल प्रेसिडेंट आसा, और हो ह्या एरियाचे इनचार्ज आसा, ताका कितलो सेवा ऑपॉर्च्युनिटी मेळटा म्हाका कसले मेळना, ताका कितलो फॅसिलिटी मेळटा म्हाका फॅसिलिटी मेळना. मस्तीपंत आमी एकदम पेटी एकदम सान सान गोष्टी वयर आमकां निंद करता, मागीर द्वेष जाता. तो पळय कितलो लायक तिलक लायता, म्हाका बेगीन तिलक पळय, तो कितलो लायक धोती कुर्ता घालता, हांव पळय तागेल्या लायक कार आसा म्हगेल्या ना. तशींची तर हे आमी द्वेष करचे ना. चैतन्य भागवतान तू एक पर्सनॅलिटी आशिल्ली, तांगेलें नांव आशिल्लें अमोघा. आनी केन्ना पळयलाली चैतन्य महाप्रभूक क्रिटिसाइज करचे आशिल्ले, तांगेल प्रती जाळ व्यक्त करचे आशिल्ले. आणि ऍट दी एंड ताका मस्ती त्रास जाले आणि ऍट दी एंड चैतन्य महाप्रभू येतात ती आणि तांकां आशीर्वाद दितात आणि चैतन्य महाप्रभू तांकां फॉरगिव करतात. त्या स्टोरी आसा चैतन्य भागवतान. ते थर्ड जाले. फर्स्ट आमी डिस्कस केले वन हू किल्स अ वैष्णव. सेकंड निंदा, जो वैष्णव निंद करता, ब्लास्फेमिझम करता. थर्ड ईर्ष्या, मागीर
कोण भक्ता प्रती ईर्ष करता ती त्याचे एक्झाम्पल आम्ही मोगला बघा. फोर्थ मैली वैष्णव वैर क्रोध व्यक्त करता, one who gets angry on Vaishnava. Now what is the example of one who becomes angry on Vaishnava? Durvasa Muni. आमका श्रीमद भागवता माझी कथा असं 9th canto. दुर्वासा मुनी आणि अमरीश महाराजांना मस्ती ओढ आणि व्रत केलेलं आहे आणि मस्ती दिवसांतू त्यांनी उद्दावे पिणी अशी आणि एक्झॅक्टली फास्ट ब्रेकिंग टाइमांतू त्यांनी दुर्वास मुनी येतात ती आणि दुर्वास मुनी म्हणतात की हांव जेवण आता आता न्हावून येता आणि त्या टाइम पारण टाइम आशिल्ले म्हणजे त्या टाइमांतू फास्ट ब्रेक करचे आशिल्ले. तर फास्ट ब्रेक करचे टाइमांतू त्यांनी विचार करतात आता फास्ट ब्रेक करणी जायली इतले व्रत केलेले ते ताजी म्हाका बेनिफिट मेळनाले. त्यांनी जस्ट ब्रेक करच्या खातीर थोडे उद्दा पितात आणि तेन्ना दुर्वास मुनी येतात आणि तांकां मस्ती क्रोध जाता आणि मस्ती तांणी ताका शौचासूर करतात की तू इतलो व्हड राजा आशिल तू अशी कशी कोर येता, हाऊ कॅन यू डू इट म्हणून. आणि इतलें कोर न्हू तांकां मारच्या खातीर तांणी एक राक्षसा पेटयतात ती आणि इतले सकड व्हड एपिसोड आसा ती आणि तेन्ना देवा सुदर्शन येता आणि ते सुदर्शन धावून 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 तिन्ही लोकांतून तांणी वता ती आणि वैकुंठावर वचून तेन्ना देव विष्णू म्हणटा हांव या सुदर्शन परत घेवचे जायना, तू अमरीश महाराजाला वच, अमरीश महाराज जेन्ना तुका फॉरगिव करता तेन्ना मात्र या सुदर्शन परत मेळयला. तर म्हणूनची वी शुड नॉट बी एंग्री टुवर्ड्स वैष्णव. फिफ्थ, टू नॉट ऑफर ओबेसन्सेस टू वैष्णव. मस्ती पंता आम्ही देवस्थानांतू येतात देवा डिवोटीजा म्हणतात आम्ही ओबेसन्सेस पे करना ती त्यावे ऍक्च्युअली अपराध असतो. ऍक्च्युअली आजकाल मस्ती पंता आम्ही करना ती, सो दॅट इज ऑल्सो एन ऑफेन्स. सो वी हॅव टू बी केअरफुल. म्हणून आमगेले मुरलीधर चरण प्रभू इज व्हेरी नाईस एक्झाम्पल. एव्हरी टाइम लेक्चर एंड जातात आणि वांच्या कल्पतरू म्हणचे असं आणि सकळ वैष्णवांक थँक्यू म्हणचे असं. इट इज अ ग्रेट एक्झाम्पल. So I have to learn. And then last कसं आहे, to not feel joy. To not feel joy when you see a Vaishnav. म्हणजे एक डिवोटी पडून तुमको खुश जाय नी तुमको दिसता अरे आ गया ये डिवोटी, अरे प्रभुजी आईलीच मारे. यू बिकम अपसेट. तुम्ही इग्नोर करतात त्यावे एक अपराध अशी म्हणा. तर म्हणून आमका ये ऑफेन्साक आम्ही डील करता. तर फर्स्ट आशिल्ले किल वैष्णव मस्ती पण आमकां दिसता रे हांव अशी करना. आय कॅनॉट बी सो फिजिकल. फर्स्ट इज फिजिकल. मागीर ब्लास्फेमिझम इज वर्ड्स. यू क्रिटिसाइज अ पर्सन बाय वर्ड्स. दॅट इज थ्रू वर्ड्स. मागीर एंगर इज मेंटल. इग्नोरिंग इज मेंटल. आणि मागीर नॉट रिस्पेक्टिंग अ डिवोटी दॅट इज अ मेंटल. म्हणून आम्ही मेंटली वे ट्राय करका एक डिवोटीक आम्ही ऑफेंड करचे नसो. आणखी कृष्ण गीतेन तू म्हणता अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुर एव समंतव्य व्यवस्थित उदितम. तर कृष्ण म्हणता की मिगेल जो भक्त चुकून वे कसले विंगडता आणि वाईट काम केलं हलवे जयली तका तुम्ही क्रिटिसाइज करच्या नज, कारण की ही इज माय डिवोटी. यू शुड कन्सिडर हिम एज साधू अशी सांगला. तर देव सांगतास की मिगेल डिवोटी कसले उलोच्या नजर आम्ही कसले, हु आर वी टू जज एनीबडी. सो वी शुड नॉट जज. तशींची बायबलान तू एक स्टेटमेंट असं, जज नॉट यू शाल बी जज. आम्ही कोणाक जज करच्या नजर ना देव आमकां जज करताले. सो वी शुड नॉट जज एनीबडी. आणि हे फॉल्ट फाइंडिंग मेंटॅलिटी हे इतले आमगेल लायफान टू डीप रुटेड आसा की मस्ती पंता दिस इज अ सर्विस. आय ऑलवेज टेल दिस इज अ सर्विस विच नोबडी गिव्स अस बट वी वॉलंटरी एक्सेप्ट इट. ही असल एक सेवा असा आमकां कोणे सांगना. आम्ही खुशी खुशी लोकांना निंद करतात, खुशी खुशी कोणाला विषय उलवतात, खुशी खुशी आम्ही कोणाला फॉल्ट फाइंडिंग करतात. तर ते आमकां चिके केअरफुल असका. तर हे मस्ती एक इम्पॉर्टंट हे.
तर कोणा वयर कोप येवचे जो कोणाके डिसरिस्पेक्ट करचे जितले तितले आमी केअरफुल आसता. आणि तुमगेल मनात एक क्वेश्चन आसच्या पळय, अरे प्रभुजी एक डिवोटी आसा तो he is doing mistakes and he is repeatedly doing some mistake, or he is not following negative principles, or XYZ reason आसता. तर आता तुमकां तांकां कसले मेसेज दिवच्याक फर्स्ट तुम्ही सांगा की तुमगेल त्या डिवोटी वटू कसं रिलेशन आसा. मस्तीपंत आम्ही कसं म्हणतात ती कोणाला पॉइंट असलाली आम्ही तांकां सीधा लेफ्ट राईट सेंटर आम्ही क्रिटिसाइज करचा सुरू करतात, जो आम्ही फुल बंबाळ करतात तो गोत नाशिल्लो तुम्ही अशी कशी करता. बट यू शुड नो की एम आय क्वालिफाईड टू टेल दॅट डिवोटी. फर्स्ट स्टेप. एक व्यक्तीन चूक केलेली त्या चूक सुधारच्या करता ती ताका सांगच्याक मिगेले क्वालिफिकेशन आसता. फर्स्ट. दुसरे हांव ताका उलयलाली हांव ताका कसले एडवायस दिवच्या खातीर हॅव आय इन्वेस्टेड इन हिम. हांव ताका कसले सांगलां तो मिगेल आयकतालो. आणि थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट इज जर एम आय इन अ मॅनेजमेंट पोझिशन टू गाईड. आता एक मॅनेजमेंट पोझिशन असलाली तांगेलान तू एक राईट आस आणि सांगेत की बाबा सो अँड सो तू अशी केला म्हणून प्लीज केअर घे, अशी फ्युचरान तू अशी मिस्टेक जावच्या नजो. ते आम्ही मॅनेजमेंटान तू ना आमगेल तागेल वटू रिलेशन ना आमगेले ताका गाईड करची क्वालिफिकेशन ना तर आम्ही नुतं बैसका. वी शुड नॉट वी शुड प्रे फॉर दॅट डिवोटी. जो डिवोटी सिनियर डिवोटी आसा आम्ही तागेल गायडन्स घेवका. आणि मस्तीपंत कसले कोणे कसले केलाली आम्ही सीधा त्या डिवोटीक वचून सांगतात तू अशी केलं तशी केलं. अँड मेनी टाइम्स वी मे नॉट नो द रियल स्टोरी. तर आम्ही मस्तीपंता आमकां गोत ना ऍक्च्युअल व्हॉट इज द रियल स्टोरी. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही देवस्थानात गेली ती आणि थंय प्रसादम डिस्ट्रीब्युशन चलता आणि एक डिवोटी आसा तुमकां गुलाब जामुन सर्विंग करता. आता त्या डिवोटीनं तुमकां एक गुलाब जामुन दिले आणि तुमकां कोप येतस तू म्हाका एक कसला दिले म्हाका सेकंड सर्व कित्याक दिनी. आता त्या डिवोटीन सेकंड सर्व दिनी देर मे नॉट बी अ पर्सनल रिझन. maybe the person who is kitchen in charge तांणी सांगले असच्या पुरो की सकाळांक तुम्ही एक गुलाब जामुन दिव का सेकंड सर्व दिवच्या नज. जर केन्ना तुम्ही वता तुम्ही त्या डिवोटीन सांगले नाही नाही अभी गुलाब जामुन नाही मिलेगा तर आमकां कशी आमकां दिसता अरे ह्या डिवोटीक प्रॉब्लेम आसा. तर मेनी टाइम्स द अपराध मे बी ऑन मिसअंडरस्टँडिंग. म्हणूनच केन्नाय कसली असेल परिस्थिती जाली जो सिन्सियर डिवोटी असतो कसं करता त्या डिवोटी लागी वचून फॉरगिवनेस सांगता की प्रभुजी सॉरी म्हाका दिसलें की ऍक्च्युअली आय थॉट आय हॅव मेड अ मिस्टेक सो प्लीज फॉरगिव मी. आणि जो ऍडव्हान्स डिवोटी असतो कसं सांगता की ऍक्च्युअली नाही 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 प्रभुजी मिगेल या सेव आशिल्ले म्हाका तांणी सांगलें म्हणून हांव केलेलें. म्हणून ते कम्युनिकेशन मस्ट इम्पॉर्टंट. तर लास्टली टू कन्क्लूड 3 पॉइंट्स हांव सांगता और 3 ways टू अवॉइड मेंटल ऑफेन्सेस. कारण की आम्ही फिजिकल पळयले आम्ही वर्ड पळयले जर मेंटली आम्ही जर आमगेल मन आसत तर ते केन्नाय फिजिकल येतात. ऍक्च्युअली कलियुगान तू मस्ती एडवांटेज आसा. मेंटल ऑफेन्सेस इज नॉट मेंटली आम्ही कसले केला इतलं सिरियसनेस नसता. इट इज नॉट कन्सिडर अ पाप. जरी त्या मेंटल इफ यू डोंट वर्क इट और इफ यू डोंट एलिमिनेट इट मस्ती दिवसान थोड्या दिवसानंतर इट बिकम्स फिजिकल. तर फर्स्ट पॉइंट और फर्स्ट सोल्युशन इज जेन आमगेल मनान तू अशी येता की अरे अशी जालें या परिस्थितीन अशी सिच्युएशन जालें एंड फर्स्ट थिंग वी कॅन फॉलो इज आय मे नॉट नो द राईट. म्हणजे आमकां बदल कसं जाला ते आमकां गोतना. फर्स्ट पॉइंट इज आय मे नॉट नो द राईट. म्हणजे मस्तीपंत आमकां ऍक्च्युअली स्टोरी गोतना फुल इन्सिडेंट गोतना आणि आम्ही कोणाक जज करचे अरे हाण अशी केलें हाण तशी केलें. सो वी हॅव टू ऑलवेज ट्राय टू फॉलो दिस प्रिन्सिपल. आय मे नॉट नो व्हॉट इज एक्झॅक्टली राईट. तुमकां एक एक्झाम्पल दिता. मस्ती वर्सां फुडें 2 डिवोटीज तांणी वटू इस्कॉन जॉईन केलेले
आणि एक पंत तांणी देवस्थानांत मॉर्निंग प्रोग्राम येतात आणि मॉर्निंग प्रोग्राम मंगल आरती जल मागीर सकळच्यान दंडवत प्रणाम करतात आणि दंडवत प्रणाम केले मागीर आम्ही प्रेमध्वनी मंत्र म्हणतात. प्रेमध्वनी मंत्र म्हळ्याली जय ओम विष्णुपाद परमहंस परिव्राजकाचार्य म्हळ्याली गंगा माई की जय श्रीमद भागवतम की जय ताका प्रेमध्वनी म्हणतात. तर मस्ती इस्कॉन देवस्थानांचो स्टँडर्ड असं की जो सिनियर डिवोटी असता तो प्रेमध्वनी म्हणता आणि खंयची खंयची इस्कॉन स्टँडर्ड तांतू अशी असं की जो मनीस लीड करता कीर्तन तोच म्हणता. तर ह्या इस्कॉन देवस्थानांत मंगल आरती जाल्ल्या so everybody is waiting that one another senior devotee will sing the prem dhwani. तर कोणे म्हणे तर या डिवोटी इंटू डिवोटी ए ताण अचानक सूर केले जय ओम विष्णुपाद परमहंस. तर हो डिवोटी बी आशिल्लो तो मेंटली विचार करता अरे हो तर ज्युनियर डिवोटी हो तर आत्ता आयला हाऊ कॅन ही सिंग दिस. तर फॉर 20-30 years मागील मनान तू याच आशिल्ले की हो अशी आसा दिस डिवोटी इज ऑलवेज लाईक दॅट. कशी खंयचे आन तू क्रेडिट घेवचे अभ्यास आसा खंयचे आन तू ताका माईक घेवचे अभ्यास आसा सकड कडेन कीर्तन करचे लेक्चर दिवचे ताका अभ्यास आसा. 30 years मागीर एक व्हड गॅदरिंगान तू मेळ्ळाली त्या डिवोटीक दिसली की हांव 30 years जावन हे मेंटल म्हणजे ब्लॉक आसा हांव ताका सांगता. तर त्या डिवोटी सांगले गुतस्वे मस्ती वर्सां फुडें आमी हे देवस्थानांत मंगल आरती आशिल्ले आमी दिसलेले आणि तू अचानक प्रेमध्वनी म्हणलेले. तो म्हणालो हा येस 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 मग उडगा असं. तो म्हणालो त्या दिवस जो नाव मिगेल मन आशिल की तू सिनियर डिवोटी नाही तू कशी म्हणलाय. तर तो म्हणतशिलो हांव मस्ती वेट केले कोणे म्हणका जे कोणे म्हणे म्हणून हांव म्हणलें मिगेल नेचर असं की मस्ती पंता कोणे सेव करना तर हांव मुखार वचून ते सेव करता. ऍक्च्युली तागेले इंटेन्शन लायक आशिल्ले बट अननेसेसरी मनान तू या डिवोटी कशी दिसतशील की अरे हाणशी कसं केलं. So many times we should judge the intention and many times the intention may be right. So first point is we may not know the right. Magir second point is second he may be right and second point is we may not know the right. मस्ती पंत कसल परिस्थिती आसा आमकां गोतना आमगेल परिस्थिती गोतना. जशी तुमकां हांव एग्जांपल दिले गुलाब जामुनाचे. तर गुलाब जामुन त्या डिवोटीन दिनी आमकां दिसता इट इज दिस डिवोटी ही डजंट वांट टू गिव मी. But actual reason is कोण की डिवोटी इनचार्ज तांणी सांगलो आसच्या पुरो कोण की टेम्पल मॅनेजमेंट लिडरान सांगच्या पुरो की ओके मे बी दिस थिंग्स कॅनॉट बी डन. तर मस्ती पंत आमी सांसन गोष्टीक मस्ती हे करतात. अँड थर्ड इज मस्ती पंत आमकां कळना कसला अशी जाल्या कसला अशी परिस्थिती आयल्या. तर बेस्ट पॉलिसी इज प्रे फॉर द राईट. आम्ही देवा प्रे करचे देवा म्हाका गोतना अशी जाल्ला आसच्या पुरो. सो लेट मी प्रे दॅट कृष्णा प्लीज गिव हिम बेस्ट इंटेलिजन्स ही कॅन कम आउट ऑफ दिस. म्हणून आता देव सांगतस की मिगेल डिवोटी तुम्ही जज करू नका ती मिगेल डिवोटीला अपराध करू नका ती. आम्ही कसला जज करका आम्ही कोणाले कसला निंद करका. तर लास्ट इज प्रे फॉर द राईट. म्हणून वी हॅव टू फॉलो दिस सिंपल वे बाय विच वी कॅन अवॉइड mental offense. आज आम्ही first offense mainly to blaspheme the devotees who have dedicated their life for propagating the holy names of the Lord. आज वेळी डिस्कस केले आम्ही डिस्कस केले कशी हे वैष्णव अपराध हातीमाता अपराध असं आणि कशी सगळ्याहून सिरियस अपराध असं आणि आम्ही डिस्कस केले की कसला वैष्णव अपराध इतली सिरियस असं बिकॉज कृष्णाक तागेल भक्त मस्ती डियर असं आणि तसल भक्ताक हर्ट केलाली तसल भक्ताला निंद केलाली कृष्ण टॉलरेट करना. देन आम्ही डिस्कस केले 6 टाइप्स ऑफ वैष्णव अपराध. टू किल अ वैष्णव, टू ब्लास्फेम अ वैष्णव, टू गेट एंग्री ऑन वैष्णव, टू बी एनवियस ऑन अ वैष्णव, टू नॉट ऑफर obeisances to a वैष्णव, and last is to not feel happy to see a वैष्णव. तर हे 6 ऑफेन्सेस आम्ही पळयले आणि लास्टली how to avoid mental offenses आम्ही 3 पळयले. I may not know the right, he may be right, or even if I don't know, because चैतन्य चरितामृत श्लोक असं वैष्णवेर क्रिया मुद्रा विज्ञाना भुजाय. मस्ती पंत वैष्णवाल्या ऍक्टिव्हिटीज समजचे इम्पॉसिबल असं म्हणून आम्ही जज करच्या नजर. लास्ट लेट्स प्रे फॉर द राईट. ओके सो दिस इज आम्ही आज डिस्कस केलंय.
lastly, thankful to Bhagavata Purana Konkani team and all the Vaishnavas and devotees for inviting me. Actually, I'm struggling with Vaishnava aparadham, so I need all the devotees' blessings and prayers that one day I improve on this, and only by the mercy of all the Vaishnavas I can be more careful on this. तर परत तुमगेल सगळ्याला धन्यवाद आणि तुमगेल आशीर्वाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा वैष्णव प्रभुजी. ठाकुर की. हरे कृष्णा प्रभुजी. अत्यंत सुंदर जावनो भागवत पुराण, पद्म पुराण, स्कंद पुराण हातून पुरा तुम्ही एक जिष्ट काणू खै खै नामापराधो केलेल कडेन कश कश तांणी एक भोगील आसा ती कशी तांचो तुकून पार जालेलो आसा ती म्हळ्यार तुम्ही आमकां आजी विचार सांगिल आसा. तशीच आजी असल हॉड एक डिवोटी आमगे लोट आसा ती कोणाकय तर खंयचे नमुनेचे क्वेश्चन्स असल्यार हांगेला निमगू येत. Actually, a whole devotee nahi, I am the lowest. Actually, तुम्ही सगळं many of you are many devotees. तुम्ही घडकड राबून इथलं sincerely practice करत असती. आमगे मुरलीधर चरण प्रभू is practicing in place like Dubai. काही officially temple ना आणि like programs घडकड बैठून तुम्ही करत असती. Many times भागवत पुराण कोंकणी actually येऊच्याक lecture देऊच्याक मग मस्ती लज्जी करता. अरे इथलं like advanced devotee असती. इथलं like भजन म्हणतात, इथलं चेंडू नाईस भक्ती करतात. So I'm not at all devotee. पण तुमगेला association असते एक दिवस devotee जाऊची मी गेल्या. खूप असं. हरे कृष्ण. कोणाला क्वेश्चन असतं? हरे कृष्ण प्रभुजी. वय आमकां गुत सुगत नाशे असो आमगे निमित्त अपराध जाताची ताका कशी आमी ते परिहार करचे. आमकां अशी भास असला आमकां दिसता की बा अरे हांव अशी उलयले निमित्त या डिवोटीक हर्ट जावलो आसच्या पुरो जो मिगेल या टोना निमित्त त्या डिवोटीक अशी लागच्या पुरो की मे बी आय एम ट्रायिंग टू इन्स्ट्रक्ट. आमकां अशी भास जाली तुरंत त्या डिवोटीक आमी एक मेसेज पेटोवचे की ताका कोण कोण सांगीत की एक्चुअली प्रभुजी म्हाका दिसता उलयतना तिके हार्श आशिल्लो तिके होडार उलयलो जो I was little bit मिगेल ते मानतो हांव तिके बिझी आशिल्लो म्हणून हांव कसले उलयले आसच्या पुरो तर म्हाका तुमी क्षम करून घेयात. आतां अननोइंगली केले जाली आमकां गोतना म्हणून आमी रोज सकाळी एवरी डे आमी कसं करता ती वांछा कल्पत्रू म्हणतात न्हय. वांछा कल्पत्रू व्यक्ती कपाळ सिंधू घेवचे पतिता नाम पावने आम्ही सकाळांक एक दंडवत करतात की बाबा मेगेल कसली अपराध जाली आमी हे करतात. नोइंगली अननोइंगली जाली जितले गोत असं करचे केला लायक तितलं अननोइंगली गुड असं आणि अननोइंगली ऑफेन्स जाली आमकां केअरफुल असं आमी केले लायक आमगेले एक्चुअली आचार्यांचो एक फर्स्ट टाइम आसा. एक्चुअली रूप गोस्वामी आमगेले जे आचार्य आसा अशी डिस्क्रिप्शन असते. रूप गोस्वामी एक पंता आणि एक झाडाचं बुड बैसिल असतात आणि त्यांनी विचार करत असतात ती आणि विचार करता करता तांगेल मनान तू एक त्यांनी एक चिंतन करत आशिल्ली एक लीला वयली. एक ब्राह्मण असता आणि तो ब्राह्मण मनान तू देवाल खातीर खीर करता खीर बनयता आणि खीर बनेल मागीर तो चेक करता की खीर होऊनच की ना आणि देवाक मनान तू त्या खीर ऑफर करता आणि ऑफर करचे पुढे ते खीर तू तागेल बोट घालता आणि बोट घालून इतली ऊन असता तागेल बोट भाजता आणि या लीला वयर चिंतन करता करता रूप गोस्वामी हसता ती मंद हसता ती अरे हसता ती आणि ऑन द वे थंय चुकून एक ब्राह्मण असता. तो ब्राह्मण येता आणि ते हास ऐकून ताका दिसता की हो रूप गोस्वामी मेगेल वैरी हसतस आणि तो ते अपराध घेता. तर रूप गोस्वामी दिसता रे चुकून कसले अपराध जाल्ले असता तर तो सनातन गोस्वामी निमगीत की म्हाका दिसता कसं की मेगेल वरती अपराध जाल्ला म्हाका इतलें कसं की डिस्कशन दिसतस. तर ते सनातन गोस्वामी म्हणतात की तू सकळ ब्रजवासी एक पंता प्रसाद म्हाका ती रापे आणि मागीर आमी पळोवया की कोण येनी
then we can understand maybe he is angry कसं म्हणून. तर मेरे तो एक ब्राह्मण असता, तो ब्राह्मण या ना रूप गोस्वामी स्वयं तांगेला वचून माफी मागतात आणि सांगतात की मिगेल कसले अपराध झाला क्षम करता. मेरे तो ब्राह्मण सांगता ऍक्च्युली अशी झालेलं आहे. then रूप गोस्वामी तर क्लॅरिफाय करतात ऍक्च्युली तर मेडिटेशन आशिलो आणि मिगेल काय इंटेन्शन आशिले हांव तर मिगेल मेडिटेशनान तो ताजेर असलेलो म्हणून म्हाका क्षम करे. तर असल एपिसोड असो की मागीर कितले एडवान्स डिवोटी अशो न्हू, कितले तांणी डिटेलान तूं वचून कितले तांणी शिकतात आणि कितले तांणी सिरियसली घेतात. ओके माताजी. Thank you, Prabhuji. Thank you. Hare Krishna. आणि कोणाला प्रश्न असं? ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಪ್ರಶ್ನೆ ನಾ ಮುಂದಿಸ್ತ ಸರ್. ಪ್ರಶ್ನೆ ಕೊಡಕ್ಕೆ ಆಸ್ಲಾರಿ ಬಗ್ಗೆ ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ನಿಮ್ಗೆ ಯಾತಿ. हरे कृष्ण. प्रभुजीन सांगितला पुरा ऐकताना मके कुडगासेला द्वादश स्कंदांत भागवताच्या वैष्णवानां यथा शंभुः म्हणून आम्ही वाजिताती. तंतु सांगला की वैष्णवालंतू हॉड कोण म्हळारी शिव शंभू म्हणून सांगनो. तशीची तिन्ही स्कंदांतू आम्ही एक इन्स्टन्स पळयताची खंय दक्षाला सभेंतो दक्ष प्रजापती ताका मस्त इन्सल्ट करता ईश्वराक शिवाक. ताण कितली इन्सल्ट केला रे, हो एक अक्षर उलयना तशी तोच ते तुलन उठोन वता. ह्या विचारांत हो कसला उठोन चमकलो, कसला हांड उलयनी म्हणून आम्ही चिंतन करताना एक संतान सांगितलं आमका कळला. कसं ना म्हणारी शिव शंभू मनान तो आलोचन करता काय दवा परमात्मा तू हागेल भितर बैसून कश पुरा उलयसिद्दावा म्हण सांगून तेदन कळला की ओके आता हांव केल्लेला पापाच की पुण्याच की फल भोगच खातीर देव अनेकल्याल भितर बैसून म्हाका सुख की दुःख की दिता म्हळ्यार सर्वथा ते विचार मनान दवरून सुख आणि दुःख दोन्ही समान रितीरी पळोवन व्हरका म्हणाला. तशी ह्या विचारो उडगाजी वेळेला प्रभुजी. तशीच मुखार सोनू ಕೆಲವು अनाउन्समेंट्स आसा ती. वेडनेसडे परा एकादशी दिवसू संपूर्ण भगवद्गीता पारायण असं तर जोटूची जपा टॉकनी चॅन्टिंग असता. मस्त जनान हांतू पार्टिसिपेट करका म्हणून निमगून घेता. तशीची मंडे वेडनेसडे आणि फ्रायडे ह्या नामाच्या अपराधा विषयांतू सेशन्स चलत असता ती. मस्त संख्येरी येऊन तुम्ही हाजे एक बेनिफिट घेऊ का म्हणून निमगून घेता. तशीची सॅटर्डे डेमन्स किल्ड बाय श्रीकृष्ण हे सुमार सेशन्स आम्ही पळयलेलं असं. ह्या मुखार सोनू ह्या सॅटर्डे वय चलत असं. आणि तशीची 29 ताक चेरडूवाला वैष्णव भजन सेशन असं आणि ते मस्त जनान पार्टिसिपेट करका म्हणून प्रीती निमगून घेता. प्रभुजी तुमगेला परमिशन असल्यारी नरसिंह प्रणाम सांगून सेशन क्लोज करूयात वा. हरे कृष्णा. थँक्यू व्हेरी मच मुरलीधर चरण प्रभू आणि सगळे डिवोटीज. माया नायक माताजी वेस आणि मस्ती सिनियर आमगेले लोक असत ते हांगा सगळ्याला आशीर्वाद घेऊन मागची एक इम्पॉर्टंट सेव असं. सो विथ युअर परमिशन हांव हे करता. मुरलीधर चरण प्रभू एनी लास्ट वर्ड्स ऑफ गायडन्स अँड ब्लेसिंग्स. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री अनंत राघव प्रभु जी की जय. जय स्वामी महाराज की जय. जय प्रभुपाद की जय. थँक यू प्रभु जी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता नरसिंह प्रणाम सांगू येऊ का म्हणून वर्षा प्रशांत हांगेला घेऊन निमगून घेता. हरे कृष्ण. स्टार्ट करचिवा. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः चिलतङ्कानकालाये. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने
इतो नृसिंह परतो नृसिंह इतो नृसिंह परतो नृसिंह यत्तो यत्तो यामि ततो नृसिंह बाहिर्नृसिंह हृदये नृसिंह नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने तव करकमल वरेणका अद्भुत शृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा हरे हरे कृष्णा कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे ह्या सेशनाक आयलेल्या सर्वांकय पुनरपि धन्यवाद सांगून ह्या सेशन हांगा मुक्ताय करूया मुखार प्रति सेशनाक मस्त जणांन पार्टिसिपेट करका म्हण हांव पुनरपि निमगून घेता हरे कृष्ण श्री कृष्णार्पणमस्तु वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वैष्णववृंद की जय देवांगे प्रभुपाद की जय हरे कृष्ण